Friends, welcome to my YouTube channel. Today we are going to see a new topic, have, has. आपणा सर्वांचं माझ्या या YouTube चॅनलवरती खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण न्यू टॉपिक पाहणार आहोत. त्याचं नाव आहे have, has. याचा वापर आपण वर्तमान काळामध्ये करतो. यूज इन प्रेझेंट टेन्स. आपल्याकडे ज्या वस्तू आहेत, ज्या थिंग्स आहेत ते सांगण्यासाठी आपण याचा वापर करतो. माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एम इज आर त्यानंतर वॉज वेअर हे पाहिलेलं आहोत. हे एकूण इंग्रजी शिकण्यासाठी 6 बेसिक कन्सेप्ट खूप महत्त्वाचे आहेत. त्यातलं पहिलं आहे एम इज आर. याचा अर्थ आहे आहोत. म्हणजे वर्तमान काळामध्ये मी कोण आहे, तू कोण आहे, ते कोण आहे, त्या कोण आहेत, आपण कोण आहोत, तुम्ही कोण आहात ह्या सांगण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. किंवा आपण कोठे राहतो, त्यानंतर आपण काय करतो, त्यानंतर आपली मानसिक अवस्था, शारीरिक अवस्था कशी आहे, किंवा तू कोण आहे हे सांगण्यासाठी आपण एम इज आरचा वापर करतो. हे आपण पाहिलेले आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या जे प्रीवियस व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतरचा आहे वॉज वेअर. वॉज वेअर वी मोस्टली यूज इन पास्ट टेन्स. म्हणजे भूतकाळामध्ये कोण होतो, ते कोण होते, त्या कोण होत्या ह्या सांगण्यासाठी आपण वॉज वेअरचा वापर करतो. याचेही युजेस आहेत. प्रोफेशनसाठी आपण वापर करतो. त्याच्यानंतर फिजिकल मेंटल कंडिशन सांगण्यासाठी वॉज वेअरचा वापर करतो. त्यानंतर आपलं एज साईज वेट सांगण्यासाठी त्याचा वापर करतो. त्यानंतर प्लेस आपण कुठे राहतो. त्याच्यानंतर वर्बल क्वेश्चन आणि डब्ल्यूएच क्वेश्चन साठी आपण वॉज वेअरचा वापर करतो. तिसरं 6 बेसिक कन्सेप्ट मधलं तिसरं आहे शॅल बी, विल बी. याचा वापर आपण फ्युचर मध्ये करतो. फ्युचर मध्ये तुम्ही कोण असणार आहात, मी कोण असणार आहे, ते कोण असणार आहे, आपण कुठे असणार आहोत, आपली मानसिक शारीरिक अवस्था कशी असणार आहे हे सांगण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. त्याच्यानंतरच आहे हॅव, हॅज. हे फोर्थ आहे. म्हणजे वर्तमान काळामध्ये आपण सर्वांकडे ज्या वस्तू आहेत त्या सांगण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. याच्यानंतर फिफ्थ आहे हॅड. पास्ट मध्ये आपल्याकडे काय होत्या, भूतकाळामध्ये आपल्याकडे कोणकोणत्या वस्तू होत्या त्या सांगण्यासाठी आपण हॅडचा वापर करतो. आणि भविष्य काळामध्ये ज्या वस्तू असणार आहेत, तुमच्याकडे काय असणार आहे, माझ्याकडे काय असणार आहे, तिच्याकडे काय असणार आहे, त्यांच्याकडे काय असणार आहे, रामकडे काय असणार आहे, श्यामकडे काय असणार आहे, ह्यासाठी आपण शॅल हॅव, विल हॅवचा वापर करतो. हे जे हॅड आणि शॅल हॅव, विल हॅव आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता चला तर आपण आता पाहणार आहोत हॅव, हॅज. वी यूज इन प्रेझेंट टेन्स. वर्तमान काळामध्ये माझ्याकडे, तुझ्याकडे, तिच्याकडे, त्यांच्याकडे, रामकडे, श्यामकडे कोणकोणत्या वस्तू आहेत, काय काय आहेत हे सांगण्यासाठी आपण याचा वापर करतो. बेसिकली यामध्ये आपण सिंग्युलर आणि प्लुरल असे केलेले आहोत. एक वचन जर असेल तर आपण कशा पद्धतीचे वाक्य तयार करायचे आणि त्यानंतर प्लुरल वाक्य कशा पद्धतीने तयार होतात तुम्हाला माहिती असेल. एकापेक्षा जास्त असेल तर त्याला आपण अनेक वचन म्हणतो. त्यामध्ये आपण बॉयचं बॉईज, गर्ल्सचं गर्ल्स या पद्धतीचे सेंटेन्स तयार होतात. चला तर आता आय हॅव. दिस इज अ सिंग्युलर. इन फ्रंट ऑफ आय वी यूज हॅव. आय हॅव अ कार, आय हॅव अ चॉक, आय हॅव अ मोबाईल, आय हॅव अ लॅपटॉप, आय हॅव अ ब्लॅकबोर्ड. अशा पद्धतीचे आपण वाक्य तयार करू शकतो. आय हॅवचं प्लुरल काय होतं, वी हॅव. म्हणजे आमच्याकडे काय आहे, वी हॅव अ बाइक्स. आमच्याकडे गाड्या आहेत. वी हॅव अ कार्स. आमच्याकडे कार्स आहेत. आय हॅवचं प्लुरल वी हॅव. नेक्स्ट यू हॅव. तुझ्याकडे काय आहे, यू हॅव अ लॅपटॉप. तुझ्याकडे लॅपटॉप आहे. यू हॅव अ सॅमसंग फोन. तुझ्याकडे सॅमसंग फोन आहे. मग याचं प्लुरल काय होतो, यू हॅव. तुमच्याकडे. यू हॅव अ फ्रीज. यू हॅव अ ट्रायपॉड. यू हॅव अ मोबाईल फोन्स. एकापेक्षा जास्त असेल तर. त्याचा नेक्स्ट आहे थर्ड पर्सन ही हॅज. त्याच्याकडे काय आहे, ही हॅज अ chalk, he has a pencil. She has. Mostly we use she for ladies. मुलींसाठी आपण she वापरतो. She has a necklace, she has a ring, she has a chain. अशा पद्धतीचे. आणि याचं प्लुरल आहे they have. त्यांच्याकडे. They have a cow, they have a dogs, they have a bikes. This type we make different sentences. Do you understand? In front of I, you, we, you, we use have. Then he, she, it याच्या समोर आपण has वापरतो आणि they च्या समोर have वापरतो. काही सिंग्युलर सेंटेन्स बघणार आहोत आपण या ठिकाणी. I have a car. याचा मराठी अर्थ काय होतो, माझ्याकडे कार आहे. You have a computer. म्हणजे तुझ्याकडे कॉम्प्युटर आहे. त्याच्यानंतर he has a bike. त्याच्याकडे काय आहे,
गाडी आहे. त्याच्यानंतर सी, सी हॅज अ रिंग, तिच्याकडे रिंग आहे. इट, इटचे वाक्य बेसिकली तयार होत नाही. त्याच्यानंतर आपण प्लुरल पाहणार आहोत. प्लुरल सेंटेन्सेस कशा पद्धतीने तयार होतात बघा या ठिकाणी. वी म्हणजे आम्ही, वी हॅव बाईक्स, आमच्याकडे गाड्या आहेत. त्यानंतर यू, यू हॅव म्हणजे तुमच्याकडे काय आहे, यू हॅव लॅपटॉप्स म्हणजे तुमच्याकडे सगळ्यांकडे लॅपटॉप्स आहेत. त्यानंतर दे, ते किंवा त्यांच्याकडे, दे हॅव, दे हॅव पेन्स, त्यांच्याकडे पेन्स आहेत. अशा पद्धतीचे वाक्य आपण तयार करू शकतो. तुम्हाला कळलं असेल सिंग्युलर सेंटेन्स, त्यानंतर प्लुरल सेंटेन्स. अजून कशासाठी हा हॅजचा वापर होतो तर नकारात्मक वाक्य कसं तयार करायचं, एखादं व्हर्बल क्वेश्चन कसं तयार करायचं, त्यानंतर निगेटिव्ह व्हर्बल क्वेश्चन कसं तयार करायचं, त्यासाठी आपण हा हॅजचा वापर करतो. या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य मी घेऊन समजावून सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल, आय हॅव अ कार, माझ्याकडे कार आहे. हे झालं होकारार्थी वाक्य. त्याचा आपण जर निगेटिव्ह नकारार्थी बनवायचं असेल तर आय हॅव नॉट अ कार, माझ्याकडे कार नाही. दिस इज अ निगेटिव्ह सेंटेन्स, दिस वन अ पॉझिटिव्ह सेंटेन्स. आता मला क्वेश्चन करायचं आहे, हॅव यू अ कार किंवा हॅव आय अ कार, माझ्याकडे कार आहे का. मग कसं तयार होईल, हॅव सुरुवातीला घ्यायचं, हॅव आय अ कार क्वेश्चन मार्क, माझ्याकडे कार आहे का, किंवा हॅवंट, हॅवंट आय अ कार, माझ्याकडे कार नाही का. हे हॅवंट जे आहे हॅव नॉटचं शॉर्ट फॉर्म आहे. अशा प्रकारचे तुम्ही काय करू शकता, वाक्य तयार करू शकता. एखादं जर मुलीचं नाव असेल, पर्टिक्युलर मुलाचं नाव असेल तर त्याच्या समोर आपण हॅज वापरतो. राम हॅज अ डॉग, सीता हॅज अ नेकलेस. त्याचंही आपण निगेटिव्ह वाक्य तयार करू शकतो. तुम्ही जर माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. माझे अनेक व्हिडिओ या माझ्या YouTube चॅनलवर तुम्हाला मिळतील. पहिल्यापासून जर माझे व्हिडिओ बघत राहिला तर तुम्हाला ऑटोमॅटिक हाऊ टू स्पीक इंग्लिश म्हणजे इंग्रजी कसं बोलायचं याबद्दल आयडिया येईल आणि इंग्रजी बाबतीत तुमच्या मनामधला जो भीती आहे तो हळूवारपणे कमी होईल. इंग्रजी हा विषय शिकण्यासाठी खूप सोपं आहे, पण ग्रामीण भागातील मुलं म्हणा किंवा शहरी भागातील मुलं म्हणा बोलत नाही किंवा घाबरतात. मराठीपेक्षाही खूप सोपं आहे. मराठीमध्ये व्याकरण आहे, त्यानंतर काना, मात्रा, वेलांटी अशा बऱ्याच गोष्टी आहेत, पण इंग्रजीमध्ये तसं काहीही नाही. जे बेसिक आहे ते आपल्याला येणं खूप महत्वाचं आहे. नुसतं आपण वाचून किंवा व्हिडिओ बघून चालणार नाही, तर आपल्याला त्या पद्धतीचं प्रॅक्टिस करावं लागेल. तेव्हाच तुम्हाला काय होणार आहे, इंग्रजी तुम्ही बोलणार आहे. ओके, माझं पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या YouTube चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या YouTube चॅनलचं नाव आहे सोमशेखर माने. तुमच्या मित्रांना त्यानंतर तुमच्या नातेवाईकांना हा माझा चॅनल शेअर करा, जेणेकरून तुमच्या जे कमेंट्स येतील त्यातून मी माझ्यामध्ये जे चुका आहेत ते मी दुरुस्त करेन. थँक्यू.